नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना। आज आपण दिवाळी स्पेशल फराळ शंकरपाळी पाहतोय। एकदम सोपी रेसिपी आहे, तर रेसिपीला पटकन सुरुवात करू। इथे मी 500 ग्रॅम मैदा घेतलेला आहे। हा जो मैदा आहे तो अगोदर चाळून घ्यायचा। आता हा जो मैदा आहे तो एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे। आणि त्याच वाटीने मी पुन्हा अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे। हा टोटल जो मैदा आहे 500 ग्रॅम आहे। आता इथे अर्धी वाटी तूप घेतलेला आहे। तूप चांगलं वितळून घ्यायचं, मगच मेजरमेंट करून घ्यायचं। जे तूप आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे। तुम्ही जेव्हा शंकरपाळी करत असता त्यावेळी थंड तुपाचा वापर अजिबात करायचा नाही। जेव्हा तुम्ही थंड तूप वापरता त्यावेळी शंकरपाळी नरम पडू शकते, आणि जेव्हा तुम्ही कडकडीत तूप करून टाकलं की जे शंकरपाळीचे जे लेयर्स आहेत ते चांगले पडतात। त्याचबरोबर शंकरपाळी एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होते। इथे मी 4 विलायची आणि 2 टेबलस्पून साखर मिक्सरला लावून बारीक वाटून घेतलेला आहे। म्हणजे विलायचीचा फ्लेवर या शंकरपाळीमध्ये खूप सुरेख लागतो। त्याचबरोबर इथे मी अर्ध वाटी रवा घेतलेला आहे। हा जो रवा आहे तो जाडसर आहे, त्यामुळे मी हा मिक्सरला वाटून घेत आहे। जर बारीक रवा असेल तर तो टाका। जेव्हा तुम्ही शंकरपाळीमध्ये रवा टाकता त्यावेळी क्रिस्पीपणा यायला मदत होते। त्याचबरोबर शंकरपाळी जी आहे ती अधिक कुरकुरीत लागते। रवा आता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे, कारण आपण जे मोहन टाकलेलं आहे ते सगळीकडे लागलं जातं। त्याचबरोबर इथे मी पाव चमचाभर खायचा सोडा टाकलेला आहे, जो टीस्पून असतो एकदम थोडासा, जसं की 2 चिमूटभर तुम्ही टाकलं तरी चालेल। आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला जी व्हिडिओमध्ये मी दाखवते, जे मोहन आहे आपण तूप टाकलेलं ते चांगलं चोळून घ्यायचं आहे। ही जी प्रोसेस आहे तुम्ही 1-2 ते 3 मिनिटं करा, आणि अशा पद्धतीची हे जी पीठ आहे ते तयार व्हायला हवं। इथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली होती आणि ती मिक्सरलाच दळून घेतलेली आहे। आणि तो जेव्हा आपण घरी साखर दळतो ती थोडीशी जास्त प्रमाणात होते, तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या गोडाच्या अनुसार कमी जास्त साखर करून घेऊ शकता। तर वजनी ग्रॅम म्हटलं की ते 200 ग्रॅम ही जी पिठी साखर होती। पिठाला विलायची, सोडा आणि तूप चांगलं मिक्स झाल्यानंतर मग हे जे पाणी आहे मी नॉर्मल गरम केलेलं होतं। आपण बोट अगोदर घालून बघायचं, हलकं गरम हवं आहे, आणि हे जे गरम पाणी आहे ते टाकायचं। मी जेव्हा शंकरपाळी करत असते नेहमी गरम पाण्याचाच वापर करते, त्यामुळे जी शंकरपाळी आहे ती अधिक खुसखुशीत होण्यासाठी मदत होते। पाणी जे आहे एकदम हलकं गरम केलेलं होतं, आणि हे जे पाणी आहे ते थोडंसं टाकायचं आहे, कारण आपण यामध्ये पिठी साखर टाकलेली आहे। गरम पाणी टाकल्यामुळं यामध्ये पाणी खूप कमी बसतं, आणि ऑलरेडी तूप आहे आणि त्यामुळे पिठामध्ये पण मॉइश्चर आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर होत नाही। आणि तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीनं हे जे पीठ आहे शंकरपाळीचं ते मळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये अशाप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणेच। आणि हे जे पीठ आहे हे आपल्याला अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे, कारण यामध्ये मी रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे जो रवा आहे तो सुद्धा चांगला फुगला जातो आणि शंकरपाळी जी आहे ते खुसखुशीत व्हायला मदत होते। आता हे जे पीठ आहे अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवलेलं होतं। तुम्ही पाहू शकताय जे पीठ आहे ते आणखी थोडंसं थिक होतं, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे। आता यामधलंच मोठा बॉल एवढा आपल्याला गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे। इथे मी नॉर्मली थोडंसं पीठ लावून घेते, कारण आपल्याला लाटायला व्यवस्थित लाटता येईल आणि ती खाली चिटकणार सुद्धा नाही। पिठाचा वापर जास्त करायचा नाही। जेव्हा तुम्ही पीठ जर जास्त वापरलं लाटताना तर शंकरपाळी तळताना तेल काळपट होतं, कारण आणि जेव्हा पीठ अधिक झालं तर ती तेलात करपतं आणि शंकरपाळीवर त्याची लेयर येते, त्यामुळे पिठाचा वापर अजिबात जास्त करायचा नाही। आणि तुम्ही पाहू शकताय मी अशा पद्धतीनं हे जी
शंकरपाळीसाठी लाटून घेतलेला आहे आणि तुम्ही थिकनेस पाहताय इतपत ठेवायचे आहे. आणि ज्या साईड्स आहेत मी ते अगोदर कट करून घेते, म्हणजे आपली जी शंकरपाळी आहे ती शेप देण्यासाठी अधिक चांगलं सोयीस्कर पडतं. आणि मी अगोदर या चारही साईड्स कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपली जी शंकरपाळी आहे ती चांगली इक्वल स्क्वेअरमध्ये कट होईल. तुम्ही हव्या त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीनं मी या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या कट करून घेते. जेव्हा तुम्ही शंकरपाळी कट करता सगळ्या एकदम कट करून ठेवायच्या नाही, कारण ते एकमेकांना चिटकू शकतात. तुम्ही जेव्हा एक बॅच कट करून होते त्यावेळी तळायच्या आणि मग दुसरी बॅच करून तळायची. अशा पद्धतीनं आपण या शंकरपाळ्या करायच्या आहेत. हे एक खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही एकदमच शंकरपाळी करून ठेवायची नाही, आणि ते जेव्हा एकदम करून ठेवलं तरी ती वरची जी कोटिंग आहे ती कडक होते. त्यामुळे जसं तुम्ही एक बॅच लाटाल तसंच ती तळायला घ्यायची आहे. आणि ज्या शंकरपाळ्या आहेत त्या अगोदर आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. आता इथे मी सगळ्या सेपरेट करून घेतलेले आहे. कढईमध्ये आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर पहिला अगोदर तेल गरम करायचं. एक पिठाचा गोळा टाकायचा. ती जर वरती पटकन आला तर तेल इतपतच तापवायचं आहे आणि जी शंकरपाळी आहे ती सोडून घ्यायची आहे. आता गॅसची जी फ्लेम आहे ना ती एकदम लो ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही शंकरपाळी तेलामध्ये सोडता त्यावेळी गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे, म्हणजे जी शंकरपाळी आहे ती आतपर्यंत तळली जाते. आता ही जी प्रोसेस आहे ना कमी गॅसवर करायची. आणि जेव्हा तुमचं जे तेलाचं टेम्परेचर आहे कमी असेल, खूपच जर तेल कमी झालं तर ती तेलामध्ये विरघळू शकते. त्यामुळे ना तेलाचं टेम्परेचरवर लक्ष ठेवायचं आपल्याला. जर जी शंकरपाळी आहे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं कमी गॅसवर आपल्याला तळायची, म्हणजे ती एकदम चांगली लेअर पडते, खुसखुशीत होते आणि फुगते. आणि अशा पद्धतीने जर तुमचं जी गॅसची फ्लेम हाय असेल तर ती जी शंकरपाळी आहे ती अजिबात फुगत नाही आणि ती खुसखुशीतसुद्धा होत नाही, त्याचबरोबर आतनं कच्ची राहते. आता ही जी शंकरपाळी आहे ना कमी गॅसवर तळायची आहे. तुम्ही जेव्हा तुपाचं मोहन पिठाला लावता ते जर योग्य असेल तर तुमचीसुद्धा शंकरपाळी एकदम परफेक्ट होते. समजा आता तुमची जर शंकरपाळीमध्ये तूप जर जास्त झालं असेल तर अर्धी वाटी मैदा पिठामध्ये थोडंसं पाणी लावून पुन्हा एकदा मळायचं आणि ती तळायचं, म्हणजे जी शंकरपाळी आहे ती परफेक्ट होते. त्याचबरोबर जर तुमचं साखरेचं प्रमाण गोड असेल तर जास्त, जर शंकरपाळी गोड झाली असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पीठ ॲड करून पुन्हा एकदा शंकरपाळी करू शकता. तर अशा पद्धतीनं ही जी शंकरपाळी आहे ती 5 ते 6 मिनिटं लागतात तळायला आणि ही सगळी तळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी लेअर सुटलेली आहे आणि क्रंचीसुद्धा होतात, अगदी खरीसारखी. जेव्हा तुम्ही ही जी शंकरपाळी आहे जेव्हा तेलातून काढता त्यावेळी नरम असते आणि जेव्हा ती थंड होते तेव्हा ती अधिक क्रिस्पी होते. आता मी दुसरी बॅचसुद्धा करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थिकनेसपणा ठेवू शकताय, पण जी शंकरपाळीचे थिकनेसपणा आहे तुम्ही अशा पद्धतीने जर ठेवलं तर ती आणखी छान होते. अशाच पद्धतीने आपण या ज्या शंकरपाळ्या आहेत ती करून घ्यायच्या आहेत. या ज्या शंकरपाळ्या आहेत ना हवाबंद डब्यामध्ये आरामशीर 15 ते 20 दिवस टिकतात. तुम्ही जर प्रवासामध्ये कुठे जात असाल तर त्यामध्ये सुद्धा ही जी शंकरपाळी आहे ती देऊ शकता. किंवा आता मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, मुलं सकाळच्या घाई गडबडीत तसंच जात असतील किंवा शाळेतून आलेत किंवा मधल्या भुकेमध्ये ही जी शंकरपाळी आहे ती सुद्धा तुम्ही करून ठेवू शकता आणि मुलांना देऊ शकता. असं नाही की दिवाळीमध्येच आपण करू शकतो. तर ही शंकरपाळी आहे ना अशा पद्धतीने कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायची आहे. आता जी शंकरपाळीची जी बॅच आहे ती थोडीशी मी जास्त टाकलेली आहे आणि मध्येच असं आपल्याला सतत हलवायचं आहे, म्हणजे एकसारखा कलर येतो. तुम्ही पाहू शकता एक सुरेख कलर आलेला आहे. आणि आपल्याला ही जी शंकरपाळी आहे ना ती खूप वेळ तळायची नाही. जर तुम्ही अधिक जर तळली तर ती जी कुकिंग प्रोसेस असते ना ती आणखी चालू राहते, त्यामुळे ते अधिक काळपट पडते. आणखी मी थोडंसं 1 मिनिटभर
तळून घेते, म्हणजे ती आतपर्यंत तळली जाते. कारण जी थिकनेस पण आहे ना तळल्यानंतर ती थोडासा जास्त येतो, त्यामुळे आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. आणि मी इतपत हा कलर येईपर्यंत शंकरपाळी तळून घेतलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशा क्रंची खुसखुशीत लेअर पडलेल्या आपल्या शंकरपाळ्या मी सगळ्या करून घेतलेल्या आहेत. जेव्हा तेलातून आपण शंकरपाळी काढतो, गरम गरम असते त्यावेळी ती एकदम नरम असते आणि जसजसं ती थंड होत जाते तसं ती अधिक क्रिस्पी आणि क्रंची होते. आणि अशा पद्धतीने आपल्या जे शंकरपाळ्या आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. या ज्या शंकरपाळ्या आहेत तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अशाच पद्धतीनं आपण ही जी शंकरपाळी आहे ना, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड टाकायचं. तुम्हाला जर फ्लेवर्स कुठला हवा असेल त्यात यामध्ये आता विलायचीचा फ्लेवर टाकलेला आहे, म्हणजे ती खायलासुद्धा एकदम अप्रतिम लागते. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.